अजी चा हाथी जादू। नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। दिवाळीचा फराळ म्हणाला तर सर्वात आधी लक्ष जातं ते चिवड्याकडे, तर तोच चटकदार चिवडा आज आपण दाखवणार आहोत। चिवड्यासाठी आपण पातळ पोहे घेतलेले आहेत। बरं, जेव्हा आपण पातळ पोहे घेतो तर ते व्यवस्थित साफ करून घ्या। त्याच्यानंतर आपण भाजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे, ती 300 ग्रॅम घेतलेली आहे। 1/4 किलो शेंगदाणे घेतलेले आहे। त्याच्यानंतर 2 वाट्या आपण खोबरं घेतलेलं आहे, ते कट करून घेतलेले आहेत पातळ असे। त्याच्यानंतर घेतलेला आहे भरपूर असा कढीपत्ता। आता फोडणीसाठी आपल्याला काय काय घेतलंय सांगते। आपण घेतलेले आहेत 1 ते 13 ते 14 मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्यानुसार किंवा कमी तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करा। त्यानंतर इथे आपण पिठी साखर घेतलेली आहे, घरातच ती बारीक केलेली आहे। हळद घेतलेली आहे। त्याच्यानंतर आपण घेतलेली आहे बडीशेप, जिरं, मीठ आणि इथे ना आपण लसूण घेतलेला आहे। तर बरं, हा लसूण आपण साफ करून साल वगैरे काढूनच यूज करणार आहोत। सर्वात आधी ना आपल्याला पोहे चांगले भाजून घ्यायचे आहेत। तर मी टोप ठेवलेला आहे, टोप जरा गरम होऊ दे, मग आपण त्यामध्ये पोहे घालूया। आपण काय करूया, थोडं तेल घालूया, 1 पळीभर तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये घालूया थोडीशी हळद, म्हणजे पोह्यांना ती व्यवस्थित लागते। आणि आता थोडे थोडे करून पोहे भाजायला घेऊया। आपल्याला ना पोहे चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। आपल्याला कितपत कुरकुरीत करायचे आहेत ना ते पण मी तुम्हाला नंतर सांगते। जर तुमच्याकडे तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही काय करा, असं पोहे भाजायला थोडा वेळ जातो, मग तुम्ही काय करा, एखादं उन्हामध्ये थोडा वेळ ठेवून द्या पोह्यांना, म्हणजे ते चांगले असे क्रिस्पी होतात आणि भाजायला पण वेळ लागत नाही। पॉसिबल झालं तर तुम्ही नक्की करा। हा ना आपला चांगला असा परतवून झालेला आहे। आता हा पण ना काढून घेऊया। आता तुम्हाला ना मी थोडासा असा चुरून दाखवते, म्हणजे अंदाजे कितपत तो भाजला गेलेला आहे, इतपत आपल्याला असं क्रिस्पी झाला पाहिजे, पटकन असा तुटला पाहिजे, कुरकुरीत झाला पाहिजे, इतपत आपल्याला भाजून द्यायचं आहे। नाहीतर तो दमट राहिला ना तर त्या चिवड्याला पण मजा येत नाही खायला, त्यामुळे तो कुरकुरीतच भाजून घ्या। आता ना हा आपण परातीत काढून घेऊया। पुन्हा आपण सेम प्रोसिजर, थोडं 1 पळी तेल, त्यामध्ये घालायची थोडी हळद, हा बघा आता हा पण आपला चांगला असा क्रिस्पी भाजून झालेला आहे। आता हा पण आपण काढून घेऊया। आपल्याला जसा हवा आहे तसाच झालेला आहे क्रिस्पी। आपल्याला ना आपण तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे। आता आपण काय करूया, त्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेऊया। आम्ही काय केलंय, आम्ही ना ही छोटी चाळण घेतलेली आहे। जर नसेल तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये फ्राय केलेत ना तरी पण चालेल, आता आहे म्हणून आम्ही यूज करतोय। शेंगदाणे पण आपले फ्राय झालेले आहेत, ते काढून घेऊया। आता त्याच तेलामध्ये आपण खोबरं फ्राय करूया। खोबरं ना फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होऊन जातं।
आपलं खोबरं सुद्धा फ्राय करून झालेलं आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया। आता यामध्ये भाजलेली चण्याची डाळ घालूया आणि ती सुद्धा फ्राय करून घेऊया। डाळ सुद्धा फ्राय झालेली आहे, ही पण काढून घेऊया। आता डाळ भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बडीशेप फ्राय करून घेऊया। बडीशेप चं प्रमाण आपण ना 50 ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे, कच्ची बडीशेप। ही सुद्धा 1-2 मिनिटंच लागतील, जास्त वेळ लागत नाही, पटकन होतील फ्राय। बडीशेप फ्राय होतेस तर आपण त्यातच 1-2 चमचे भरून जिरं घालतोय। ह्याने खूप छान स्वाद येतो चिवड्याला। बडीशेप आणि जिरं झालेलं आहे फ्राय, आता हे सुद्धा काढून घेऊया। आता आपण यामध्ये ना मिरच्या आणि कढीपत्ता दोन्ही फ्राय करून घ्यायचे। तर सावकाश घाला, तेल उडतं, काळजी घ्या। आपल्या मिरच्या पण झालेल्या आहेत, त्या सुद्धा काढून घेऊया। तेल ना साफ मिकरवून घ्या। आता आपण कढीपत्ता घालूया। कढीपत्ता सुद्धा झालेला आहे, आता हा पण काढून घेऊया। मंडळी आपण काय करूया माहितीये, आता आपण जे तेलामध्ये हे सगळं फ्राय केलं ना, त्यातलं थोडं तेल बाजूला काढूया आणि आपण आता फोडणी देऊया। मगाशी ना साहित्य दाखवताना तीळ दाखवायचे राहिले होते, तर आपण तीळ सुद्धा घेतलेले आहेत, 2 चमचे घेतलेले आहेत। फ्राय केलेलं तेल आपण जरा काढून झाल्यानंतर ना या तेलामध्येच आपण लसूण घालतोय। लसणाचे 3 कांदे घेतलेले होते, जसा तुमचा चिवड्याचा अंदाज असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करा। आता चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे लसूण, म्हणजे खाताना पण तो छान असा क्रिस्पी लागेल। आणि यातच आता आपण तीळ घालूया। तिळाचं प्रमाण 2 चमचे घेतलेलं आहे आपण तीळ। खमंग असा सुगंध येत आहे आणि हो, आजूबाजूला जो पसारा दिसत आहे ना तो प्लीज तो इग्नोर करा, कारण सगळीच दिवाळीची गडबड चालू आहे। लसणाची फोडणी आपली तयार झालेली आहे, आता ही सुद्धा आपण चिवड्यात घालूया। आता यामध्ये घालूया मीठ। पिठी साखर, पिठी साखरेचं प्रमाण अंदाजाने घ्या, जेवढा चिवडा असेल त्याप्रमाणे घ्या। आता मी 2 चमचे घातलेला आहे, आम्हाला जास्त पण गोडसड आवडत नाही। सगळे इंग्रेडियंट्स झालेले आहेत आणि आता आपण आपला चिवडा चांगला मिक्स करून घेऊया। सावकाशपणे करा। पोह्यांचा चिवडा मस्त असा चटपटीत झालेला आहे, तर नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये। बाय।